आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राइम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. मग निश्चिंत रहा, गुणवत्ता, ससोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायनी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप विटा. 2024 या सभेचं आयोजन केलं आणि या सभेसाठी या ठिकाणी उपस्थित ज्यांनी आता मनात व्यक्त केलं आणि ज्यांनी आम्ही पाहूनच्या पश्चात आमच्या कुटुंबाला आशीर्वाद देण्याचा निर्णय घेतला. आणि मी अनेक मातांमध्ये पूर्वी सांगितले की जरी भाऊ गेले असले तरी आज भाऊंचा अंश कुठं नव्हतं तरी भाऊंच्या कार्यकर्त्यांच्या जुन्या सरकारच्या मला 100% दिसतो. आणि त्याच पद्धतीनं 13-14 वर्ष बहुतरी आपण वेगळे असो तरी सुद्धा ज्या वेळेला खऱ्या अर्थानं आमच्या कुटुंबाला गरज होती त्या गरजेच्या वेळेला तुम्ही सर्वांनी निर्णय घेऊन तुम्ही आशीर्वाद देण्याचा निर्णय घेतल्याबद्दल मी तुमच्या मनापासून या ठिकाणी उपस्थित विटा शहराचे ज्येष्ठ नेते आदरणीय विलास बापू, ज्येष्ठ नेते आदरणीय कृष्णादांना, भाजपचे नेते आणि खरं आम्ही लोकांचं कौतुक केलं पाहिजे. मी ज्यावेळेला उठ्यातून बाहेर पडतो त्यावेळेला आपण मला कुठंतरी पदयात्रेमध्ये किंवा कार्यक्रमात दिसतात. या ठरवली उपस्थित माजी नगरसेवक आदरणीय आमदारदा, माजी नगरसेवक आणि मला असं वाटतं की राजकारण माझ्या वाटण्याची गरज नव्हती. सुनीलभाई आज तुम्ही तोडफोड भाषण केले. आदरणीय धर्मेश भैया, आदरणीय महेश जाली, व्यासपीठावर उपस्थित आदरणीय उत्तम बापू, आदरणीय विनय अण्णा, आदरणीय सुरेश काका, आदरणीय रमेश अप्पा, आदरणीय केलवन साहेब माजी नगरसेवक आणि माझे सरकारी मित्र आदरणीय अमोल भैया, सगळेच नेते मंडळी आता सगळ्यांचे नाव काय घेत नाही. आणि सुमितभया, थोडस सुमितभया आज तुमच्या भाषणात दिले खूप वेगळ्या पद्धतीने होते आणि आज झालेल्या टीकेला उत्तर द्यायचं या भूमिकेतनं तुम्ही तुमचं मनोबत व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. मला असं वाटतंय ज्या अर्थी एवढ्या खालच्या पातळीवरती जाऊन टीका चालू आहे त्या अर्थी निकाल स्पष्ट झाले असं मला काय आहे. शक्यतो पायाखालची वाळू सरकली मनोबल सरळ की अशा पद्धतीचे वलगणा करून काय मिळते का बघण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होत असतो. त्यामुळं मला असं वाटतं की त्याला फारसं महत्व न देता ज्या पद्धतीनं गेले अनेक दिवस तुम्ही सगळेजण माझ्यासाठी आपल्या पार्टीसाठी काम करताय त्या पद्धतीनं आपलं काम चालू ठेवणं अत्यंत महत्वाचं आहे. मी धर्मेश भैयांच्या प्रचाराच्या वेळेला अनेक बाबतीमध्ये माझा मनोबल फिरत असताना या मतदारसंघामध्ये झालेल्या कामांचा उल्लेख केला होता. भविष्यामध्ये ज्या गोष्टी ह्या विधानसभेच्या निमित्तानं भाऊ करायच्या त्याचाही उल्लेख केला होता. आज टिकटेकी होत असताना अनेक वक्त्यांनी भाऊंच्या वरती म्हणजे शक्यतो भाऊ संस्कृती आहे गेलेल्या माणसावरती कुणी बोलू नये अशी आपल्याकडे एक लगात आहे. पण दुर्दैवानं 8 महिने झाले भाऊंना जाऊन पण ते 8 महिने झाले तरी सुद्धा आज दुर्दैवानं अनिल भाऊंच्या वरती टीका केली जाते. जरी देत आवत असल्या तरी सुद्धा आम्ही पुढे पाठिंबा टाकून बाबू काम करण्याची भूमिका करून त्या ठिकाणी प्रयत्न करतोय.
आणि मग डेंग्यू योजनेचं पाणी आलं म्हणून काय झालं? असं काय तुम्ही मोठं टाकलं असं ज्या वेळेला पिका होत असते त्यावेळेला डेंग्यू योजनेचं पाणी आल्यानंतर काय होत? त्याचं उत्तर हे बाकी काय लोकेशच्या चिरंजीवानं आज मला इलेक्शनच्या निमित्तानं मदत करणं, त्या मुलानं त्याच्या कुस्तीमध्ये गमवलेले पहिलं बक्षीस मला देण्याचा निर्णय घेतला, त्याच्या वडिलांच्या शेतीमध्ये झालेला बदल आणि पाणी आल्यामुळे त्याच्या शेतीमध्ये आर्थिक उन्नतीमध्ये झालेला फरक आणि त्या 100 कोटी रुपेश पहिलवानं त्याचा मुलगा पहिलवान करायचा निर्णय घेतला. पहिला पाणी आल्यानंतर पहिलवान करायचा निर्णय घ्यायला शकला, बरोबर आहे? पाणी आलं आर्थिक सुबत्त आहे म्हणून तुम्ही तो निर्णय घेतला. त्या मुलाने बक्षीस मारल्यानंतर तो मुलगा जर माझ्यापाशी बक्षीस घेत असेल तर याच्यापेक्षा दुसरं कुठलंही सर्टिफिकेट तुमची आवश्यकता नाही असं मला म्हणायला काही हरकत नाही. पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की मुला माझ्यापेक्षा जास्तीची माहिती तुमच्याकडे 100% या मतदारसंघामध्ये ह्या डेंग्यू योजनेचं पाणी आल्यामुळे झालेला बदल किंवा त्या सगळ्याचा परिणाम या विटा शहराबरोबर जो भाव झाला आहे तो इतका प्रचंड मोठा आहे की त्याची कल्पना तुम्ही करू शकणार नाही. आजही या विटे शेजारच्या अवतीभोवती असलेले 1000 हेक्टर क्षेत्र आजही शेतीवरती अवलंबून आहे. 50% जास्तीची लोकसंख्या आजही या शेतीवरती अवलंबून आहे आणि या शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं प्रचंड मोठा बदल ही शक्ती निर्माण करण्याचं काम या पाण्याच्या निमित्तानं झालं आहे. त्यामुळे मी त्याच्यावरती फारसं काही बोलणार नाही. कदाचित तुम्हाला माहित नसेल पण मी विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागेपर्यंत निवडणुकीचा विचार केला. जोपर्यंत आचारसंहिता लागत नाही तोपर्यंत या मतदारसंघामध्ये आपल्या माध्यमातून या मतदारसंघाच्या विकासासाठी काय निधी मिळतोय का ही भूमिका घेऊन काम करण्याचा प्रयत्न करतो. आपण आचारसंहिता लागल्यानंतर मी निवडणुकीचा विचार करायला सुरुवात केली होती. कारण मी अनेक वर्षामध्ये सांगितलं की अशा संस्कृतीमध्ये अशा वडिलांच्या पोटी जन्म लावले की माझ्या दृष्टीनं निवडणूक ही दोन भाग आहे पण आपल्यावरती आलेली जबाबदारी अशी होती की या मतदारसंघाचं पालन होतं आपण सर्वांनी म्हणून एकत्रितपणे घेतलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं कसलाही मागे विचार नाही करा. म्हणजे भाऊ मी सगळ्या अर्थामध्ये सांगतोय की कुणामध्ये हरवायचं आहे कुणामध्ये कुणातरी जिरवायचं आहे कुणामध्ये राजकारणातून संपवायचं आहे या भूमिकेचं आपल्याला निवडणूक करायची नाही. ज्या पद्धतीने गेले 40 वर्ष या सगळ्या पार्टीनं अनिल भाऊंनी अनिल भाऊंच्या कुटुंबाने ज्या पद्धतीने या मतदारसंघाच्या विकासासाठी काम केले जी विकासाची कामं केली ती कामं घेऊन जाऊन लोकांचा आशीर्वाद मागण्याची भूमिका या सर्व कार्यकर्त्यांची होईल आणि ती घेऊन लोकांच्या पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. हो तुम्ही तुमच्या मनात सांगितलं की तुम्हाला मतदारसंघाचा अंदाज येतो ती वस्तुस्थिती आहे. तुम्ही आज आठवडीमध्ये काही लोकांना भेटून आला तुम्हाला खानापूर तालुक्यातल्या काही लोकांची अंदाज आला सगळ्या गोष्टीचा आणि एका गोष्टीचं मात्र खरे आज मला शक्य जर मनोहर त्यांचे व्यक्त करून गेले त्यांनी सांगितले की असे रिपोर्ट आहेत तसे रिपोर्ट आहेत मी काही फारसं रिपोर्टवर अवलंबून न राहणारा कार्यकर्ता आहे. पण भाऊ राजकारणामध्ये या 15 वर्षामध्ये एवढं समजतं माणूस बघितला चेहरा बघितला डोळे बघितली तर हा माणूस काय करणार तेवढं गमवल्या. आणि मी या मतदारसंघामध्ये मला असं वाटतं की या जे जेवढे उमेदवार आहेत त्या सगळ्या उमेदवारांच्या पैकी मी एकही उमेदवार असा आहे की माझा मतदारसंघ ठरून झालाय. एक ना एक गावात पडलं नाही. ज्या पद्धतीनं आम्ही जातोय ज्या पद्धतीने लोकांचा प्रतिसाद मिळतोय विजय भाऊ माझ्याबरोबर सगळ्या गावामध्ये होते. विजय भाऊंना हवं नाही त्यांनी एका मनोगतामध्ये असं सांगितलं 1990 पासून अनिल भाऊ जवळ करतोय पण अनिल भाऊंच्या 90 च्या निवडणुकीपेक्षा जास्त प्रतिसाद या निवडणुकीला मला लोक देत आहेत. त्यामुळे मला असं वाटतंय की जेवढं आग्रह केलं तेवढं त्याने करत असणार कदाचित उमेदवारांना कळत असत उमेदवारांच्या वडिलांना आग्रह केलं त्यामुळे हे सगळं करत चाललंय भैया असं त्यावर लक्ष देत नाही. आता कोण काय म्हणते ना मत राहिलं नाही भाऊ माझं असं स्पष्ट म्हणत आहे मी जेवढं करतोय 80% लोकांनी मत केलंय कुणाला मतदान करायचं तुम्ही आता पैसे द्या प्रचार करा न करा बरोबर नका 80% लोकांचा निर्णय पाहिजे झालाय आम्हाला न
जनतेने हातात घेतलेले आणि मी स्वराज दाखवला अनिल भाऊंच्या पश्चात जनतेचा उमेदवार म्हणून भाऊ त्या ठिकाणी बोलले. लोकांनी म्हणा जनतेचा उमेदवार म्हणून स्वीकारले. लोकांनी जरी मला इथे सगळे पाठीमध्ये असतील तर त्या पाठीमागच्या भावना, त्या पाठीमागचं मत, त्या पाठीमागचं तत्व काय लोकांनी करत त्याचा आंघोळ घ्यायला पाहिजे होता. निश्चितपणे निश्चित भावनेनं कसल्याही अपेक्षेशिवाय या सगळ्या लोकांनी भाऊ निर्णय केला आणि या सगळी लोक माझ्या पाठीमागे उभे आले. मी धर्मेश भाईंच्या भाषणाचे उत्तर सांगितलं. आता बापून सारखा सिनियर माणूस 35-35 वर्ष तुमच्या बरोबर तुमचे कुटुंब मोठं व्हावं या हेतून तुमच्या बरोबर 50 वर्ष बापून तुमच्यावर विदित केले आयुष्यात लोकांना लावलं. ती माणसं आज माझ्या पाठीमध्ये ताकदीन उभारत असतील तर कदाचित त्यांना बरं वाईट चांगलं कळलंय चांगलं आहे म्हणून ती माझ्या मागे राहिले. 50 वर्षात त्यांना वाटत असत की हा मुलगा चांगला आहे, त्या मुलाच्या पाठीमागे उभा राहिला पाहिजे. ती भूमिकेवर मागे उभा राहिला भाऊ. तुम्ही निर्णय केला, तुम्ही निर्णय केल्यामुळे आज सगळ्या पार्टीला त्या ठिकाणी हलके जवळ आले. तुम्हाला कदाचित भाऊ माहित असेल पण काही लोक असे रेवानगरला माझी मीटिंग झाली होती, आपण गांधीनगरला एकत्र बसलो होतो, भवानगरला एकत्र बसलो होतो. मी विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने करत असताना मी शेवट आहे सांगत होतो की विधानसभेपेक्षा माझं ध्येय कसल्याही परिस्थितीत मला विधानगर पण एकत्र सत्ता घ्यायचं. कशासाठी घ्यायचं काय आम्हाला तुमची जी रवायत नाही काय तुम्हाला 40-40 वर्ष 50-50 वर्ष लोकांनी तुम्हाला संधी दिली. तुम्ही काय करू शकला नाही, तुम्ही करू शकला नाही म्हणून लोक आज आमच्या पाठीमागे उभारण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही तुमच्या बरोबर पाहू सांगितलं की अनेक पाठीचे होते. मी धर्मेश भैयाच्या कार्यक्रमात सांगितलं बापू की धर्मेश भैया तुम्ही त्या पाण्याची घाट सोडली, फक्त घाट सोडायचा भाग बाकी होता. एक मोठे आता काय तुम्हाला सांगायचं भाऊ मंदिर ते काय चुकीचं नाही भाऊ, तुम्हाला तिकडं पाहिजे त्याला कारण आहे. आज सुहास बापू काय देऊ शकतो का? काय देऊ शकत नाही. त्याला देश तुमची परिस्थिती नाही. वडिलांच्या पश्चात पुन्हा मी पहिली निवडणूक आम्ही आज आमचं कुटुंब लढतोय. आमच्या कुटुंबात निर्णय करण्यास सुद्धा आम्ही लढलो आहे की अशा परिस्थितीमध्ये ही माणसं जर आमच्या घर मी समजा पुन्हा तर देऊ शकतो की एखाद्या पुन्हा तर देऊ शकतो असतो अशोक भाऊ मी त्यांना म्हणत आहे. ज्या माणसाकडे एवढ्या मोठ्या बँक आहे, ज्या माणसांच्या एवढ्या मोठ्या संस्था आहेत, त्या माणसांना स्वराज बरोबर काही देऊ शकत नाही हा मात्र अशोकपणे आश्वास इतका मोठा मला दिलाय की त्याचा त्रास तुम्हाला पाहिजे. त्यामुळे उद्योगांना तुमच्यामध्ये निर्माण व्हायला लागले. मला असं वाटतंय की तुम्ही थोडं मनात विचार करावं लागेल कारण भाऊ त्यांनी जे काय माझ्यावरती करू नये तरी सुरू पाहिजे तुम्ही जे काय करू नये आम्ही ते स्वीकार आम्ही किलोवाडून तिथे स्वीकार. पण मला असं वाटतंय की त्यांनी तुमच्यावरती काय बोलायला पाहिजे, त्यांनी बापून तुम्ही काय बोलायला नाही पाहिजे. ज्या माणसांच्या मुळे 15 वर्ष सत्ता नगरपालिकेचे टिकून आहे कधी ना कधी त्या माणसांची मदत झाली. मदत केलेल्या माणसाची प्रार्थना कधी करायची नसती ह्या मताचं मी कुटुंब आमचं कुटुंब आहे आणि मी ते मानणार छोटासा कार्यकर्ता आहे. मला असं वाटतं की तुम्ही त्याबद्दल बोलायला नाही पाहिजे. तुम्ही बाहेर बोला काही बरं पडत नाही. चुकीच्या पद्धतीनं एवढ्या ज्येष्ठ माणसांना भाऊ त्याला कारण पण असत नाही. त्या माणसांनी धाडस होतं कसं त्याला भाऊ आपण चुकलोय आपले आप्पा मला आपण 2012 सालचे कार्यक्रम झाला आपल्याकडे मोठा झाले म्हणून ही लोक दुर्दैवाच्या सत्तेमध्ये बसले आणि आपल्या चुकांच्या बरोबर हे शहर 30-40 वर्ष मागले. आणि मला असं वाटतं 40 वर्ष मागले तर कारण नको अनेक प्रश्नामध्ये सांगितले. तुम्ही जेव्हा माझ्या कर्तृत्वातील प्रश्नांचे निर्माण करता, तुम्ही जेव्हा भाषणामध्ये सांगता की काय तुम्ही कर्तृत्व म्हणून तुम्हाला आलेस, वडिलांच्या सांगत कर्तृत्व आलेस, वडिलांचा वारसा सांगत करतोयस असं माझ्या आरोप केला. आता मी माझ्या वडिलांचा वारसा सांगत, मी माझ्या वडिलांचा सांगत नाही त्यांच्या वडिलांचा सांगत आणि मला वाईट वाटत नाही कारण माझ्या वडिलांनी इतकं प्रचंड काम केले. त्यांच्या वडिलांचा वारसा सांगितला आणि मी फक्त विचारांचा वारसा सांगत नाही, मी कर्तृत्वाचा वारसा सांगतोय. त्याला कारण असेल बघू आज तिथं जाऊन भाषण करतात, माझ्या कर्तृत्वावर 3 वर्षाचे लोक सत्कारतात,
ज्या मुलाच्या कर्तृत्वावर ज्या उमेदवाराच्या कर्तृत्वावर वस्तूचे 90 रुपये आता त्याच मुलानं तुम्ही नेतृत्व करत असलेल्या शहराला पाणी मिळत नाही म्हणून 87 कोटी वीज दिली त्यांना पाणी. त्या गावात बस स्टँड चांगलं व्हावं म्हणून 15 कोटी वीज दिले. त्या गावात रस्ते चांगले असावे तुमच्या हयातीत परिस्थिती मदत मिळते. उद्यामधल्या 70 देखील लोकांना सायकल त्रास आहे करायचे होता. आणि तुम्ही ज्या मुलांना फक्त जर पशुधन उपस्थित करता त्याच मुलांना तुम्हाला रस्त्याला 100 रुपये तीच मुलं काम करताय. तुमच्या गावात आणलेल्या नडलेल्या प्रत्येक माणसाच्या पाठीमागे आज आम्ही सगळे उभे राहतोय. तुम्ही जिथं तिथं अडवताय तिथं तिथं आम्ही वाद मोकळे करून घेऊन त्या लोकांना मदत करण्याची भूमिका घेऊन काम करायला घेतो. आणि जेव्हा तुम्ही माझ्यावरती आरोप करताय की तू वडिलांचा वासा सांगतोयस माझ्या वडिलांना भाऊ आठच नाही हनुमंतराव पाटील साहेबांना किती वर्ष झाले जाऊ सदा भाऊ सांगू नका त्यांचा मला काय कळत नाही. त्या माणसाचं कर्तृत्व तेवढं होत साहेबांच्या मी बोलण्यासारखं नाही. त्यांचं कर्तृत्व होतच नाकारायचं काही कारण नाही. सदा भाऊ सांगू नाही माझं तुम्ही कसं काय सांगता तुमच्या भावाला सुद्धा मदत करताना मी त्या दिवशी पण मागणं सांगितली तर येऊन सांगा
मी एकदा म्हणलं त्याची भूमिकाच नाही. मदत केल्यानंतर तुम्ही आम्हाला मदत करावी या अपेक्षेने कधीही मदत करतात म्हणजे मदत करावी अशा भूमिकेत आम्ही त्या ठिकाणी राजकारण समर्थन करत नाही. एखाद चांगल्या भूमिकेत कुणाचंही करतो तुम्ही तुम्ही माझा तर तुम्हाला आशीर्वाद आहे. तुम्ही असं केलं तर मोठा आहे पण तुम्हाला सवय आहे आतापर्यंत तुम्ही काय केलं काय की ज्याला माझ्या बैठक केलीच नाही तुमची मत ऐकली की त्यांच्यावर आज ताकदी करता नाही गरजच पाहिजे भाऊ अजिबात तुम्ही घडवू नका कारण तुमची मत मी उमेदवारा कुठून ऐकली ती जर मत मी त्यांना सांगितली उमेदवारा प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करत असताना आरोप अत्यारोप किती वेळा बघायला एकदा दोनदा झाला ते सगळ्या गोष्टी त्याच्या आता नवन मान नवीन मान काढलाय एकाचे जेवढे चित्र वेगळे आम्ही इतकं जोडू चित्र असतो तुम्ही साक्षात पडायचं ज्या दिवशी अण्णा शेट्टी मंडळ मला भेटायला होत त्या दिवशी परखडपणे माझा एक वडून सांगेल परखडपणे मग किंमत मांडणारा कार्यकर्ता होतो त्याला स्पष्ट सांगितलं तुमचं काय घडलंय मला माहित नाही माझ्या वडून दुजवा कुणाची घालायची आणि मी आला अशा कंडिशन मध्ये मला पार्टीसाठी उभा राहावं लागते पार्टीसाठी मी थांबून चालत नाही मला माझ्या पार्टीचा आदेश आहे मला माझ्या लोकांना आदेश आहे की मी उभा राहायला पाहिजे मी उभा राहणार आहे. तुम्ही म्हणत असाल तर मी अण्णांना साक्षात नमस्कार तुमच्या जीवात बघतो आणि त्याला मी माझ्या मागे हा म्हणणार मी काय करत नाही तुम्ही जर काय सांगितलं त्याबरोबर उभा राहिला आम्ही मला काय पॉलिश काढले दुसरं काढलं बँक काढलं
एवढा पगार दिला, एवढी कामं लावली, तुझी किती कामं लावली आहे त्याची? हजार मंत्री ह्या मतदारसंघातले किती? निवडणूक आली की कामाला लावायचा 6,000 पगार, 20,000 वसई, निवडणूक संपले की त्याचा पगार 3,000 करायचा, आपण सोडून जातो. अशा लोकांनी मनोरंजन केलं का आमच्याकडे? ती मुलं समोरून सांगतात की अशा पद्धतीने काम करतात. आणि मला असं वाटतं की ह्या शहराचा, ह्या मतदारसंघाचा विकास होत असताना एका कॉलेजमुळं, एका संघामुळं, एका बँकेमुळं झालाय का? अशोक भाऊंची खूप मोठी बँक आहे. मला असं वाटतं की ह्या मतदारसंघाचा सगळ्यात चांगला उपसंघ त्यांचा आहे. आमच्या शेंडेचा उपसंघ सगळ्यात चांगला आहे, अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू आहे. अमरशे देशमुखांचा उपसंघ अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू आहे. अशोक भाऊंची बँक चालू आहे. उद्या बचत बँक आमच्या मोठ्या प्रमाणात चालू आहे. तुम्ही ज्या पतसंस्थेचं कौतुक करता, व्यास पटेलच्या 10 मंदिरांच्या पतसंस्था आहे. तुमचं जे कॉलेज आहे, माझं छोट, माझ्या वडिलांनी मला जे संस्था, भाऊ मी तुम्हाला आज भाऊ नाही पण तुम्हाला सांगायला हवं, ते त्या संस्था उभारत नाही, तुमच्या वडिलांचं कौतुक आहे. माझे पार्टीमध्ये मी केले, माझे होते, माझ्या वडिलांनी संस्था देताना मला अशी दिली, तुम्ही ज्या वेळेला पैसे मिळवून तुमची शिक्षण संस्था काढली ना, त्याच वेळेला या स्वरूपामध्ये कन्या नाव त्याला काढलं. ह्या मतदारसंघातल्या सामान्य कुटुंबातल्या मुलींना, कारण त्यांना ट्रेंड होता 2002-3 साली 12 झाले की लग्न करून टाकायचं, त्या मुली भाऊ शिकले आपल्या कॉलेजमध्ये, कित्येक मुलींना मी मोफत पास दिले. आज इथून आमच्या कॉलेजमध्ये गेला किती तरी मुलं असे फीस देत नाही, आम्ही तुझं होते कुठं पैसे मागा. आणि भाऊ तुम्हाला माझा आव्हान आहे सगळ्यांना, विरोधकांना माझा आव्हान आहे, तुम्ही माझ्याकडे 100 स्टाफ असू द्या, तुम्ही त्यांना बोलवून घ्या, जेवढा पगार देतो तेवढं विषय असत. आणि एक शिक्षक मला दाखवा, ज्याला मी सांगितलंय स्टेटस माझा ठेवायचा, त्यांच्या एका शिक्षकाला मला त्यांचं स्क्रीनशॉट पाठवलंय, त्यांचं ते अकाउंट आहे एक वर्षाचं, त्या अकाउंटला मेसेज येतो, ताबडतोब कमेंट करा, अशी अशी कमेंट करायची आहे, लगेच 5 मिनिटात मेसेज आहे, कमेंट चालू करा, ऑब्झर्वेशन चालू आहे, सिरियसली घ्या. आणि शेवटचा मेसेज आहे, अन्यथा पगार कट केला जाईल. 10-10 वर्ष आमदारकी मिळाली, 40-40 वर्ष नगरपालिके मिळाली, कार्यकर्ते तयार करत आले. आज एक व्हिडिओ करतो प्राचार्य विद्या फार्मसी कॉलेजची प्रचार करा, कुणावर कर्तृत्वाचा आरोप काय करत. निवडणुकीमध्ये मला असं वाटतं केलंय का हे सांगायला पाहिजे, आणि करणारं काही सांगायला पाहिजे, मोठा आवाज चांगला एमएनसी झाला पाहिजे, एमएनसी झाला एमएनसी झाला असं असतं का? एमएनसी घेतात का? मल्टीनॅशनल कंपनी झाल्या पाहिजे म्हणाय सोपं, तुमच्या हात कुणी लढले होते 19 पासून? तुम्ही ज्याला सत्तेत होता, तुम्ही ज्याला अजितदादांचं नेतृत्व स्वीकारलं होतं, तुम्ही ज्याला जयंत पाटील साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं होतं, तुमच्या हात कुणी धरले होते का? मल्टीनॅशनल कंपनी मग किती शहर आहे? पुणे, मुंबई, बेंगलोर, चेन्नई, ह्या शहरामध्ये, ह्या एमआयडीसीमध्ये मोठ्या कंपन्या आल्या पाहिजे, एमएनसी झाल्या पाहिजे, माझं धुमत नाही ना, आल्याच पाहिजे. पण त्यासाठी जे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर लागतं ना, ते उभं करण्याचं काम अनिल म्हणून त्यांच्या पार्टीने केलं आहे. त्याला पाणी असेल, लाईट असेल, मग उद्या शहरात येणारे प्रत्येक रस्ते काय अवस्था होती आपल्या रस्त्याची? हा रस्ता नॅशनल हायवे झाला, गडकरी साहेबांनी परवा एका नॅशनल हायवे भूमिपूजन केलं, एका तिसऱ्या नॅशनल हायवेला त्यांनी त्याला मान्यता घेण्याचं अभिवचन देऊन डिसेंबर पासून काम चालू करणार आहे. 3 राष्ट्रीय महामार्ग येतात, ह्या शहराला जोडणारे सगळे रस्ते, तुम्ही जेव्हा काम करता तेव्हा विटा वेशेला 3 मीटर होता, तुम्ही जेव्हा काम करता तेव्हा विटा शासकीय 3 मीटर होता, तुम्ही जेव्हा काम करता तेव्हा विटा पाले 3 मीटर होता, तुम्ही जेव्हा काम करता तेव्हा विटा निवडी कसला रस्ता होता, तुम्ही जेव्हा काम करता विटा कुंभ रस्ता कसला होता. आणि ज्यांना महायुतीची सत्ता आली त्यावेळेला हे सगळे रस्ते इतके मोठ्या प्रमाणात झाले, म्हणजे खऱ्या अर्थानं लाईट, पाणी, रस्ते, दळणवळण या बेसिक गोष्टी उभारल्यानंतर इथून पुढच्या काळात आपण म्हणू शकतो की पण एमएनसीला नाही,
भविष्यामध्ये महायुतीची सत्ता आली तर आपण त्यावेळच्या सरकारला मुख्यमंत्र्यांना त्यावेळच्या उद्योगमंत्र्यांना आपण म्हणू शकतो की आम्हाला आता कंपनी द्या, आमच्या दळणवळण झाले, पाणी आले, कारण भाऊ सगळ्यात मोठी अडचण पाण्याच्या चंदन बिंबत झाली होती, त्यावेळेस सगळ्या एजन्सीज बंद केल्या होत्या, का तर पाणी नाही आणि तुम्ही म्हणते काय केलं पाणी, असं नसतं निश्चितपणे एक आराखडा आपल्या डोक्यामध्ये जेव्हा आपण बोलतो तेव्हा त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी आपल्याला माहित असणं अत्यंत महत्वाचं असतं, ती जबाबदारीने करावं लागते। भाऊ माझं उलट मत आहे, माझं मत आहे की ह्या विठ्ठल शहरामध्ये आज दोघांनाच पैसा, एक शेतकरी आणि दुसरं गदा येऊ शकते, ते सोयी चांदीवाले आमचे नसते तर हे विठ्ठल शहराला महत्वच प्राप्त झालं नसतं। पण भाऊ मागच्या 10-15 वर्षामध्ये दुर्दैवानं आमचे गदायोच आहे, पदूस पदाधिकारी करते, पदूस डेव्हलप करायला, कडेगाव डेव्हलप करायला, सांगली डेव्हलप करायला, आमचे गदायोच आहे, पुण्यात चालले, मुंबईत आले, घुटापुर नको म्हणते का, याला जबाबदार कोण आहे, जबाबदार तुम्ही नाही, आणि तुम्ही आहे का नाही याचं उदाहरण कोण सांगतो, दुकानदारांना तुम्ही आता फोन करताय, म्हणताना यार कामाचं काय का, तू फोन करून त्याचे कमेंट तर ऐकते आता डोके करून देते आणि परत उलटा मला फोन करते, हाच दिवसाची वाटत होतो तुम्हाला लागणार त्यांना कुणी घालून आपल्यापासून तुम्ही दोन त्यांना गळा व्यवसाय करा, तुम्ही हातून घेऊन आपल्या शहरात काय झालंय, माझं स्पष्ट म्हणजे की आमचा मुख्य व्यवसाय करायचा, त्यांना फक्त आधार दिला पाहिजे, आमचा मुख्य व्यवसाय पोल्ट्रीचा आहे, आमचा मुख्य व्यवसाय यंत्रमागाचा आहे, आज पोल्ट्रीवाल्यांच्या अवस्था काय भाऊ तुमचं, तुम्हाला तर माझी स्वतःची पोल्ट्री, ह्या पोल्ट्रीवाल्यांना आधी उभं केलं पाहिजे, त्यांना उभा करायचं, हा त्याची मंदिरचा धंदा आहे, त्यामुळे बाबा रॉ मटेरियल परचेस करून स्टॉक करायला आपल्याला प्रॉडक्ट्स पाहिजे, ज्या वेळेला नेट रेट ठरवतो अंड्याचा कमी जास्त प्रमाणात होतो, जेव्हा कमी असतो त्याला आमच्या अंडी तू आम्हाला स्टोरेज टाकते, त्यासाठी स्टोरेज वापरला जाणार सगळ्यात जास्त द्राक्ष उत्पादित करून एक्सपोर्ट करणार आपला माल, त्यासाठी रेसिड्यू तपासण्याची प्रयोगशाळा असते, ती तपासणी करणारी प्रयोगशाळा आपण उभा करायला पाहिजे, आमच्या किनार जनावरांचं आमचं आठवडीचं पॅटर्न आहे, आपलं पेटंट आहे, त्या किनार जनावरांचं संगोपन व्हावं यासाठी तिथे केंद्र उभं करणं आवश्यक आहे, बहिणीची नाही केली तर शिवाजी महाराज शिवशक्ती वाय म्हणून आम्ही प्रयत्न करतो, अहिल्याबाई होळकरांच्या नावाचे शिवशक्ती वाय म्हणून आम्ही प्रयत्न करतो, सुमित भैया अत्यंत चांगली मागणी केली तुम्ही, कुठली मागणी केली तुम्ही, नाट्यगृहावर मोठा मोठ्या नाटपाडी मोठ्या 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 काय लागणार नाट्यगृह येतं, आम्ही आपल्याला आठपाडी नाट्यगृह करायला लागलो, गदी माडगूळकरांच्या नावानं 15 कोटी रुपये आठपाडी नाट्यगृह झालं, एकदा जाऊन बघूया असं नाट्यगृह कोल्हापूरचं इतकं सुंदर नाट्यगृह ते नाट्यगृह स्वप्न म्हणतात होत, आम्ही माहिती घ्यायला लागलो जागा जागा नसताना फक्त नाट्यगृह होऊ शकले नाही कशाला, आणि आज तुम्ही मागणी केली तुम्हाला माझा शब्द आहे उदाहरण समिती निवडून झाली की पहिलं काम आपल्या शहरामध्ये नाट्यगृहाचं काम करायला चालू आता दुसरं कशाचं आहे खानापूर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदनं आपल्या पीएचसीचं एक सेंटर उभारलं, त्या सेंटरमध्ये 350 पेशंट असे होते, 350 पेशंट असे होते ज्यांना मोफत ट्रीटमेंट दिली, कसले पैसे घेतले नाही, जेवण मोफत दिलं, चांगले तरुण घरी सोडले, मिथून लागायला आले का आला का, तू पेशंट होतास तिथं तुला सगळं फ्री मिळाले, तुला जबाबदार होऊन दिली पेशंटची, तुम्ही पण काय करते कोविड सेंटर बरोबर आहे ना, तुम्ही पण कोविड सेंटर काय करतो, तुम्हाला तहसीलदाराने 12 लाखाचा दंड केला, जास्त पैसे घेतले तुम्ही, जेव्हा म्हणजे काय सांगतात तुम्हाला सांगतो होते का सांगताय, त्याला कारण आहे की आम्ही मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभा करणार, त्याला कारण आहे, कारण काय की आटपाडीमध्ये एक उपचार रुग्णालयाचं काम चालू आहे 50 बेड आणि विठ्ठल 100 बेड उपचार रुग्णालय आपण मंजूर केले, इथे पेशंटचे मोफत उपचार होणार आहे, आम्ही सांगतो की आम्ही मोफत उपचार करणार आहे, हे सांगताय आम्ही मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल करणार आहे, याच्यासाठी 2 मुलांची व्यवस्था करण्यासाठी हा तफावत तुमच्या तर आमच्या एक विजन घेऊन चाललंय, बघा या मतदारसंघामध्ये चांगलं काम झालं पाहिजे
या भूमिकेतलं काम करण्याचं जबाबदारी घेतो. भाऊ मला खरं बोलायला म्हणते अक्षर आमचं जे आरोप केलं ते संस्था आहे परत परत काय झालं आमचं निवडणूक झाल्या त्या 2004 एकदा तुम्ही जिंकली 2004 निवडणूक कारखाना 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 म्हणून जिंकली माझं तुम्हाला आव्हान आहे 4 साली तुम्ही ती निवडणूक जिंकली तुम्ही त्या कारखान्याला काय मदत केली का कॅन्सर मदत केली नाही तो सभासदांना आम्हाला प्रयत्न केला का काही केलं नाही मी माहिती घेत होतो भाऊ सगळ्यात कमी कर्ज यशवंत कारखान्याचं होतं सगळ्यात कमी 400-500 कोटी कारखाने थकीत असं मी कधी घेतले नाही यशवंत मात्र राजकीय हेतून घेतला गेला त्याचा निलाव केला गेला आमच्या वडिलांनी बरंच प्रयत्न केले उत्तर द्यायला सोडले आयुष्यभर त्यांच्या मनात दिसलं होते की पाणी नसताना मी कारखान्याला प्रयत्न केला पण पाणी आल्यानंतर मला तो देवामध्ये माझ्याकडे नाही एकदा चालू समाजातून त्याच्या त्यांची भावना होती हो त्यांनी उत्तर द्यायला सोडलेलं नाही आम्ही तो भाऊ आहे अजून उत्तर द्यायला सोडलेलं नाही आम्ही आम्ही सोडणार पण नाही शेवटपर्यंत एक करणार तुम्ही आला आमच्या उत्तर द्या आता मलाही नाही माहित होतं मलाही चित्ती आहे ज्या आजोबांचा वारसा सांगता त्या आजोबांच्या नावाचा बाजार होत आहे हनुमंतराव पाटील कुक्कुटपालन सहकारी संस्था कुठे आहे का ग्रामदेवता आपलं श्रीनाथ त्या ग्रामदेवतेचा श्रीनाथ केंद्र मग सहकारी संस्थाच कुठे आहे का लोकांनी त्या हनुमंत पाटील तुमचं खासगी करून टाकलं तुमच्या सुद्धा आपल्याला आपण ठेवत बघायचं मंगल करायला काय अवस्था आहे आज तुमच्या पैशाचं मंगल करायला येते मी बोलत नाही लोक बोल झाले समजून घ्या तुमच्या बाबतीमध्ये आज उद्या लोकांच्या प्रतिक्रिया असतील आणि भाऊ तुम्हाला मुद्दाम सांगतो ज्या वेळेला आधारसंहिता लागण्यापूर्वी आम्ही कामांची यादी तयार करत होतो मंत्रालयात फोन आला की अर्जंट 10 कोटीची यादी द्या सवयीप्रमाणे आम्ही बसलो काही विद्यार्थ्या कार्यक्रमाला फोन केला रस्ता गटर आणि सगळं करत असताना अचानक सांगोलीच्या शहाजी बापूंची एक यादी पडली आणि त्या यादीमध्ये असं दिलं होतं प्रत्येक समाज न्याय एक सभागृह क्रीडांगण 3 कोटी वाचनालय 2 कोटी या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर मी शहाजी बापूंचं केलं पण आम्ही असेच पैसे दिले म्हणून आमच्या सगळं बरं काम झालं मला प्रश्न पडला सांगोला कुठे आपण कुठे मी सिंहने फोन केला मी सिंहने विचारले की तुम्ही जे सभागृह धरले कारण आम्ही भाऊ काही सभागृह धरले होते काही देवस्थानला आपल्या उद्या की जागा नगरपालिकेच्या नाही म्हणून ते परत फोन देते त्याला मी त्यांना विचार ह्या जागा जिथे जिथे ओपन स्पेस पडला आहे त्या सगळ्या जागा नगरपालिकेने ताब्यात घेतो आणि तिथं ते डेव्हलपमेंट चालू आहे आपली काय अवस्था आहे पैसे दिले की ओपन स्पेस कॅन्सल घर बांधायला आता घर बांधायला मला असं वाटत की सामान्य माणसानेच फक्त पैसे भरतो धर्मेश भैया किंवा नवीनच प्रचार करायला इतकी भयानक अवस्था आहे नगरपालिका असेल तर मला असं वाटतं तुम्हाला नैतिक अधिकार नाही की तुम्ही आमच्या समोर तिथे टीका करावी तुम्ही मला असं वाटतं माझं तुम्हाला आज हे आव्हान आहे की तुम्ही या पुढच्या निवडणुकीच्या काळामध्ये काय केलं असेल तर ते सांगावं काय करणार असेल माझी कॉपी पुढे करून टाका मी ते फेसबुक टाकलं नाही लगेच कळायला पदार्थ कठीण करून तुमची तुम्ही करायला तुम्हाला काय कळते तुम्हाला काय ह्या मतदारसंघात तुम्हाला काय वाटते की नाही मी पावशी एका मार्गाने सांगितलं मला पर्यटन स्थळ विकसित खूप आहे भाऊ गौरव आहे आमचा जगलोक आहे सुळकाई मंदिर आहे आमचं जकाई देवीचं मंदिर आहे आमचं बांधुरगड आहे आमचं सिद्धनाथाचं मंदिर आहे त्याच्यानंतर आमचा पाची पांडव आहे या सगळ्या गोष्टी आहेत ना डेव्हलप करायला मी प्लॅन केलाय मी माझ्या डोक्यात म्हणते मी फेसबुक टाकण्यात त्यांनी मागे सांगितले मी ते असंच म्हणा तसंच म्हणा तसं काय ते तुझं सांगितलं माझं बोलत बाहेर गावाला 10 कोटी रुपये आलेत पर्यटन म्हणून विठ्ठल गावाला 10 कोटी 4 कोटी आलेत पर्यटन म्हणून की ते डेव्हलप व्हावे चांगले व्हावं या भूमिका आपण त्याच्यामध्ये करण्याचा प्रयत्न करतो जाताना हो गंमत सांगतो राजावाड्याचा तलाव हा कधी पाण्यानं भरत नाही तो 2.5 इंचचा तलाव आहे त्या तलावामध्ये जिरे कटा आणि कोरमडीचं पाणी जात मला काही शेतकऱ्यांचे फोन आले मी त्या साहेब मला भेटलो म्हणून साहेब काही करून शे
शेतकऱ्यांच्या अडचणी मी जे करता कोणी बोलून जर पाणी सोडा त्यांनी कळत आले असेल त्यांचा रेकॉर्डिंग आहे माझ्यापाशी इतके कळत आले त्यांनी सांगितले की पाणी सोडायचं आणि रोज फोन करून सांगायचं कुठं पाणी आहे रोज आम्ही मला फोन करायचं मला इथं पाणी आले इथं पाणी आले इतके दिवसात इथं येईल इतकं दिवस तिथे येईल एका ठिकाणी कॅनल फोडवला कॅनल फोडला 6 महिना मी गॅस वरती होतो कारण आपण मोठं बोललो होतो पाणी आलं पाहिजे आणि म्हणजे नुसतं पोहोचू नये म्हणलं माझं काम होते कधी कारण विसर देऊन गेलो होता पाणी पोचलं तर समाधान झालं पाणी भरायला सुरुवात झाली कारण गेले 15 वर्ष जे करणार पाणी बुरबुडेचं पाणी राजवाडीत सोडणार आहे ही चर्चा सभा आहे ते पाणी सोडलं पाणी थोडं झालं 2 फुटाने मास मिळालं 4 फुट 10 फुट 15 फुटाला मी बघावे तो प्रतिम दृश्य त्यामध्ये फेसबुक टाकायचे की भरत नाही आता बंद करणार आहे फिश टाकत नाही भरत नाही आता बंद करणार आहे भरला ओळखलं हाताला त्याच्यामुळे नाही म्हणलं पाऊस आला आता पाऊस नाही पडला तिकडं पाऊस नाही म्हणून त्याचे हे कडल्यापासून पाणी सोडले किती फेक सांगावं किती चुकीच्या पद्धतीने सांगावं मला असं वाटतं की भूमिका आता लोक हुशार आहेत ह्या मतदारसंघामध्ये ह्या निवडणुकीला सगळ्यात मोठी भूमिका कोण बजावणार आहे तर म्हणजे तरुण मुलं या ठिकाणी भूमिका बजावणार आहे अत्यंत हुशार मुलं आहेत ती त्यांना 16 वर्षात काम दाखवून बोलू काम करणं सर्वश्रेष्ठ आहे कोण आमच्या संपर्कात आहे कोण आमच्या आघाडीत जिंकलं आहे कोण कुठल्या रात्री अपरात्री फोन केलं कोण जाणू शकत गंमत म्हणून आपण फोन करू शकतो बरोबर काय नाही अजून तुझ्या बदल फोन केला आमची त्यांची पहिला मग त्यांची कोण आहे त्यांची पार्टी बसल्या त्यांच्या नेत्याने फोन उचलला नाही तू दोन सुद्धा बघायला फोन केला आणि आपण आम्ही म्हणतो त्यांनी काय काय असेल असं आम्ही उचलतो असं काम करण्याची भूमिका आहे माझी तुम्हाला विनंती आहे की हे सगळं करत असताना जरी वातावरण चांगलं असतं तरी समोर बसलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे भाऊ म्हणले की अत्यंत बरोबर आहे की ते शेवटच्या 2 दिवसात खेळण्याचा प्रयत्न करतात त्यांच्याकडे दुसरं कसलंही काम भांडवल लागलं नाही त्यांच्याकडे फक्त आता आपली मदत किंवा तुम्हाला काहीतरी पैसे देऊन मोडता येते का एवढंच बघायचं आहे माझं तुम्हाला विनंती आहे स्वाभिमानाने तुम्हाला लोकांना सांगायला पाहिजे की आता तुमची गरज आहे सुभाष बाबूच्या पाठिंबा कुटुंबाच्या पाठिंबा उभं राहावा या मतदारसंघात दृष्टीने जे जे करणं अपेक्षित आहे ते करण्याचं अभिवचन घेऊन आज सुभाष बाबू तुमच्या पुढे येतोय भाऊ तुमचं सगळं काही वचन ते मनापासून छोटी कारण मी तुम्हाला परवा सांगितलं हो अनिल भाऊ असते आणि तुम्ही पाठिंबा दिला असता त्याला महत्व नव्हतं आज अनिल भाऊ नाही त्या कुटुंबाचा कर्ता पुरुष नाही त्या पार्टीचा प्रमुख नाही आणि ते कुटुंब अडचणीत आहे म्हणून तुम्ही आमच्या पाठिंबा आलाय या आमच्या कुटुंबाची उपकार आहे त्या उपकारासाठी तुम्हाला माझी विनंती नगरपालिकेचा भाव घ्यायची असेल आणि तुमच्याबरोबर जे बोलतात नाही ते तोंडल बंद करण्याचा एक पर्याय आहे मला 2002 अशोक भाऊ पाहिजे तुम्ही बघितलं असं तुम्ही लहान आम्ही बघितलं आम्ही राष्ट्रात बघतो पेट्रोल पंपापुढे काय घडले मी बघितले तुम्हाला तुमचा आहे तुम्ही तशी भूमिका घ्यावी कारण तुम्ही खूप सज्जनपणे खूप शांतपणे बोलत असता अगदी दाखवून नसतात अगदी तुम्ही आज सुद्धा काय बोलता एवढं तुमच्यावरती पोहोचून तुम्ही शांतपणे घेतलं याचे संस्कार त्यांनी घ्यावेत अशी माझी विनंती आहे यापुढे मला बोलायला लावू नका आता कुणाची सभा घेऊ नका आणि मी बोलत नाही मला माहित नसते मला लोक समजा सांगा असं काही नाही करता तुम्ही जरा उभा राहा सारखं काय करता दाखवायला सगळ्या सारखं कसं करताय पोहोचवायचंय आणि जास्तीत जास्त अशा आपण जय जय महाराज.